मी संजीव धसाडे। सुरुवातीला आम्ही भात शेती करत होतो। काही वर्षानंतर भात शेती करत असताना आम्हाला स्वदेशमार्फत ठिबक सिंचन भेटली आणि ठिबक सिंचनवर आम्ही भाजीपाला 1 एकरवर केला। 1 एकरवर भाजीपाला केल्यानंतर अजून असंच भाजीपाला वाढवत गेलो। करता करता मी 15 एकरवर पोचलो आणि ते ज्ञान आज मी शेतकरी म्हणून माझी जबाबदारी आहे, ते ज्ञान मी माझ्या शेतकरी मित्रापर्यंत पोहोचवतो। त्यांचे प्लॉट पण व्हिजिट करतो आणि ते ज्ञान पसरवण्याचं काम करतो। आणि मी जसं समृद्धीच्या मार्गावर आहे म्हणून शेतकरी म्हणून माझी एक जबाबदारी आहे की मी ते ज्ञान इतर शेतकऱ्यांपर्यंतही पोहोचवतो।